आता आम्ही हांगा आसा MPTच्या इंटरनॅशनल क्रूज टर्मिनलाचेर आणि म्हज्या फाटल्यान तुमकां दिसती पडटा की अंग्रिया ही बोट इंडियाची फर्स्ट डोमेस्टीक क्रूज बिटवीन बॉम्बे अँड गोवा आता लागपाची आहा. ही बोट काल फ्लॅग ऑफ केलेली युनियन मिनिस्टर फॉर शिपिंग नितीन गडकरी आणि महाराष्ट्राचे मुखेल मंत्री देवेंद्र फडणवीस हांच्यांनी. अदमास एक 399 पॅसेंजर अशें आसा हातून भितर अशें दिसती पडटा आणि ही आतां थोड्या वेळांनी हांगा डॉक जावपाची आसा. More will come actually because with Sagarmala facilities being provided, many cruises will come up now in future. Domestic cruises. We have such a vast coastline. We'll have many more coming in. गोवा समृद्ध आहे ही जगातलं एक पर्यटकांचं मोठं केंद्र आहे जिथे शांतता नांदते आणि देवदेवतांची भूमी आहे आणि सगळ्या धर्माचा इथे आदर आहे. It's a great moment for Goa port. We are waiting for a long time now. Once it is started, we will feel definitely there will be a lot of new things happens. गोंयांत येवपाक अजूनपर्यंत पर्यटकांक 3 वाटो आशिल्ल्यो. एक म्हणजे रस्तो, रेल्वे आनी मळब. दिसता नरेंद्र मोदीजीन नितीन गडकरीच्या मार्फत ही आमकां 4थी वाट समुद्रा मार्गे उपलब्ध करून दिल्या.